नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये। आज आपण जाणार आहोत चिपळूणला आणि आता आपण अकलूजला जाणार आहोत पहिल्यांदा आणि दर्शन आणि मी तिथून पुढे चिपळूणला जाणार आहे। चला तर मग निघूया आता। आता आपण सध्या आलेलो आहे माळशिरसमध्ये। आता आपण पेट्रोल भरायला जाणार आहोत। आत्ताच आपण पेट्रोल भरलेलं आहे आणि अकलूजला चाललेलो आहे। चला तर मग आता जाऊया। दर्शन आणि मी आता अकलूज वरून नातेपुतीच्या पुढे आलेलो आहे। चला तर मग आता पुढे निघूया। आपण आता शिंगणापूरच्या घाटाजवळ आलेलो आहे। पावसामुळे हिरवागार झालेला आहे शिंगणापूरचा घाट।
आपण कराडमध्ये आलेलो आहोत. आम्ही कोयना धरणावर जाण्यासाठी आलेलो होतो, पण कोरोना व्हायरसमुळे कोयना धरणाचा पास मिळत नसल्यानं आम्हाला तिथूनच परत माघारी परतावं लागलं. थोड्याच वेळात आता कुंभारली घाट सुरू होणार आहे. कुंभारली घाटापर्यंत येऊन पोचलेलो आहे. पाहू शकता अशा प्रकारे तुम्ही कुंभारली घाटाची आता सुरुवात होत आहे. चला तर मग आता बघू. कुंभारली घाटामधलं वातावरण आज एकदम स्वच्छ आहे, त्यामुळे आपल्याला पाऊस नसल्यामुळे सगळं व्यवस्थित बघता येणार आहे. गेल्या वेळेस आपण कुंभारली घाटात आलो होतो, पण गेल्या वेळेस पाऊस असल्यामुळं आपल्याला पावसामुळे एकदम स्पष्ट असं दिसत नव्हतं ते.
कालचा व्हिडिओ जरा अपूर्णच राहिला, कारण काल चार्जिंग संपल्यामुळं आपल्याला व्हिडिओ बंद करावा लागला. तर आज तारीख आहे 7 आणि आता जवळजवळ सकाळचे 7 वाजून गेलेले आहेत. अशा प्रकारे कुंभारली घाटामधलं हे दृश्य.